अलीकडे स्वदेशी ॲप्सचा ट्रेंड आलाय. प्रत्येक विदेशी ॲपसाठी स्वदेशी ॲप लॉन्च होतोय, म्हणजे त्याची जागा घेण्यासाठी. व्हॉट्सॲपला पर्याय म्हणून लोक टेलिग्राम आणि सिग्नल ॲपकडे वळले होते आणि ते वापरतायत देखील. त्याच शर्यतीत आता ट्विटरला टक्कर देण्यासाठी कू ॲप उतरलाय. भारत सरकार आणि ट्विटर यांच्यात गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. मुद्दा काय होता तर शेतकरी आंदोलन. शेतकरी आंदोलन संबंधित काही अकाउंट्सवर बंदी घालण्यासाठी सरकारने ट्विटरला पत्र लिहिलं होतं. ट्विटरने यातील काहींवर कारवाई करण्यास नकार देखील दिला होता. याच दरम्यान स्वदेशी ट्विटर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कू ॲपला याला चालना मिळाली. आता इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय आणि इतर अनेक सरकारी विभागांनी, सेलिब्रिटीजनी आपले अकाउंट्स कू ॲपवर तयार केलेत. इतकंच काय तर 7 दिवसात या ॲपच्या डाउनलोडच्या संख्येत 10 पटीनं वाढ झाली आहे. एका मीडिया रिपोर्टनुसार मागील काही दिवसांपूर्वी 7 दिवसांमध्ये ॲप डाउनलोड करणाऱ्यांची संख्या ही 10 पटीनं वाढली. गुगल प्ले स्टोअरवर डाउनलोडची संख्या 10 लाखांहून अधिक दिसत आहे. आता हा कू ॲप डाउनलोड करायचा कसा आणि त्याचे फीचर्स आहेत तरी काय की तो एवढा ट्रेंड करतोय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऐश्वर्या पेवाल आणि तुम्ही पाहताय लोकमत ऑक्सिजन. तर सर्वात मोठा प्रश्न की कसं करायचं कू ॲप डाउनलोड. कू ॲप एकदम फ्री ॲप आहे. याला गुगल प्ले स्टोअरवरून तसंच ॲपल ॲप स्टोअरमधून फ्रीमध्ये डाउनलोड करता येऊ शकतं. कू ॲपला डाउनलोड करण्यासाठी गुगल प्ले स्टोअरवर सर्च करा. सर्च करताना आपल्याला सुरुवातीलाच कू कनेक्ट विथ इंडियन्स इन इंडियन लँग्वेजेस हे दिसेल. अँड्रॉइडवर या ॲपला आतापर्यंत 80,000हून अधिक रिव्ह्यूज देखील मिळालेत. हे इतर ॲप्सप्रमाणेच तुम्ही डाउनलोड करू शकता आणि इन्स्टॉल करू शकता. आता लोक कू ॲपकडे का वळत आहेत, काय आहेत फीचर्स ते जाणून घेऊयात. हे ॲप जवळजवळ ट्विटर सारखंच आहे, ज्यात तुम्ही कोणालाही फॉलो करू शकता, तुम्हाला कोणीही फॉलो करू शकतं, जसं ट्विटरवर आहे तसंच. सरकारद्वारे ऑगस्ट 2020 मध्ये देण्यात आलेल्या आत्मनिर्भर ॲप इनोव्हेशन चॅलेंज या अंतर्गत या ॲपला तयार करण्यात आलं. हे ॲप हिंदी, तेलुगू, कन्नड, बंगाली, तामिळ, मल्याळम, गुजराती, मराठी, पंजाबी, उडिया आणि आसामी भाषांना देखील सपोर्ट करतं. युजर्स कू ॲपद्वारे फोटो, ऑडिओ, व्हिडिओ आणि कॉन्टेंट शेअर करू शकतात. ट्विटरप्रमाणेच कू ॲप हे देखील आपल्या युजर्सला डायरेक्ट मेसेजद्वारे चॅट करण्याची परवानगी देखील देतं. तसंच युजर्स आपल्या भाषेत लिहून याला शेअर करू शकतात. या ॲपवर 400 शब्दांपर्यंतची मर्यादा म्हणजेच लिमिट आहे. सो तुम्ही 400 शब्दांपर्यंत तुम्ही यावर कॉन्टेंट लिहू शकता. तुम्ही पण कू ॲप डाउनलोड करून पाहिलंय, ते वापरलं असेल तर तुमचा अनुभव कसा होता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते मात्र नक्की करा. पाहत रहा लोकमत ऑक्सिजन. कॅमेरामॅन आकाश जाधवसह ऐश्वर्या पेवाल, लोकमत ऑक्सिजन, मुंबई.